घेणार आहात ना पुढच्या आठवड्यात प्रॅक्टिकलला? सो लास्ट वीक मध्ये आपण पाहिल्या होत्या काही प्रिपरेशन मेथड्स, सॉल्ट जेल, हायड्रोथर्मल, देन सॉलिड स्टेट रिॲक्शन. हे जे सिंथेसिस मेथड आहेत ते पाहिल्या होत्या. मग आपल्याला त्याचं कॅरेक्टरायझेशन बघायचं आहे की म्हणजे आपण हे आता कॅटलिस्ट सिंथेसिस केले, पण मग त्यांची आपल्याला वेगवेगळ्या कॅरेक्टरिस्टिक स्टडी करण्यासाठी वेगवेगळ्या टेक्निक्स लागतात. सो जसं तुम्ही XRD शिकला आहात राईट लास्ट इयर. सो तसंच म्हणजे XRD सारखेच आणखी भरपूर सारे टेक्निक्स आहेत. सो त्याच्यात जे आहे ते TPD और आणि TPR ह्या पण आहेत. सो त्याच्यातले TPD आपण आज डिस्कस करूया आणि TPR आता जसं जसं वेळ भेटेल आपण एक्स्ट्रा लेक्चर घेऊया आणि ते कव्हर करूया. सो टेम्परेचर प्रोग्राम डिसॉर्प्शन, त्याला म्हणतो TPDचं नाव पण काय, टेम्परेचर प्रोग्राम डिसॉर्प्शन. मग हे बघण्याच्या आधी आपल्याला तिथे मेनली काय दोन गोष्टी माहीत पाहिजेत की फिजिसॉर्प्शन कधी होतं आणि केमिसॉर्प्शन कधी होतं. आणि मग त्याच्यावरनं ती स्पीसीज त्याच्यावर फिजिसॉर्ब झाली का केमिसॉर्ब झाली हे आपल्याला कळतं. त्यामुळे त्याच्याकडे जाण्याच्या आधी आपण एक क्विकली फिजिसॉर्प्शन आणि केमिसॉर्प्शन रिवाइज करूया. So adsorption takes place when an attractive interaction between a particle and a surface is strong enough to overcome the disordering effect of thermal motion. मग adsorption पहिल्यांदा होण्यासाठी कंडिशन काय आहे, तर तिथे काय पाहिजे, अट्रॅक्टिव्ह इंटरॅक्शन कशामध्ये, बिटवीन अ पार्टिकल अँड अ सरफेस. एक पार्टिकल जो की त्या सरफेसवर काय होणार आहे, ऍडसॉर्ब होणार आहे. सो बिटवीन अ पार्टिकल अँड अ सरफेस इज स्ट्रॉंग इनफ टू ओव्हरकम. हा काय कसा असला पाहिजे, ह्यांचं जे अट्रॅक्शन आहे ते कसं असलं पाहिजे, कशामधलं अट्रॅक्शन, एक पार्टिकल आणि एक सरफेस यांच्यामधलं जे अट्रॅक्शन आहे ते कसं असलं पाहिजे, इज स्ट्रॉंग इनफ, कशापेक्षा स्ट्रॉंग असलं पाहिजे, टू ओव्हरकम द डिसऑर्डरिंग इफेक्ट ऑफ थर्मल मोशन. कारण आपल्याला माहिती की सरफेसवरचे जे काही ॲटम्स असतात ते कसे असतात, सतत मोशनमध्ये असतात. सो हे त्यांचा जे मोशन मधलं जे काही इफेक्ट असणार आहे तो कसा असला पाहिजे, कमी असला पाहिजे, आणि अट्रॅक्शन जे आहे ते कसं असलं पाहिजे, जास्त असलं पाहिजे. सो तेव्हाच काय होईल, एखादा पार्टिकल, एखादा ॲटम, एखादा मॉलिक्यूल त्या सरफेसवरती ऍडसॉर्ब होईल. त्यांच्यातले जे अट्रॅक्टिव्ह इंटरॅक्शन आहे ती स्ट्रॉंग पाहिजे. कशापेक्षा, तर त्यांच्यामध्ये जे डिसऑर्डरिंग इफेक्ट असतात ते थर्मल मोशनमुळे त्याच्यापेक्षा अट्रॅक्टिव्ह इंटरॅक्शन कशी पाहिजे, जास्त पाहिजे. So when the attractive interaction is essentially the result of van der Waals forces, then फिजिसॉर्प्शन takes place. आणि काय होतं की जेव्हा अट्रॅक्टिव्ह इंटरॅक्शन जी आहे ती कशी आहे, जर त्यांच्यामधली व्हॅन डर वॉल फोर्सेस, तुम्हाला माहिती व्हॅन डर वॉल फोर्सेस दीज आर वीक इंटरॅक्टिव्ह फोर्सेस. सो त्यामुळे जेव्हा त्यांच्यामध्ये व्हॅन डर वॉल्स इंटरॅक्शन असेल, व्हॅन डर वॉल्स फोर्सेस असतील, तेव्हा काय होतं, फिजिसॉर्प्शन होतं. So physisorptive bonds are characterized by dissociation energies below approximately 50 kilojoule per mole. मग जेव्हा फिजिसॉर्प्शन होतं तेव्हा ते कसं, म्हणजे केमिसॉर्प्शन आणि फिजिसॉर्प्शन जर ओळखायचं असेल तर त्यांच्या ज्या बॉन्ड डिसोसिएशन एनर्जीज असतात त्याच्यावरनं ते आपण ओळखू शकतो. सो फिजिसॉर्प्शनची बॉन्ड एनर्जी कशी असते, लेस असते, आणि केमिसॉर्प्शनची कशी असते, जास्त असते. कारण फिजिसॉर्प्शन मध्ये वीक व्हॅन डर वॉल फोर्सेस असतात, त्यामुळे हे ब्रेक करण्यासाठी आपल्याला एनर्जी कशी लागणार आहे, कमी लागणार आहे ॲज कम्पेअर्ड टू केमिसॉर्प्शन. So chemissorption occurs when the overlap between molecular orbitals of adsorbed particle and the surface atoms permit the formation of chemical bonds. की केमिसॉर्प्शन कधी होतं, की जेव्हा मग आपल्याला, तुम्हाला MOT शिकलेला आहात, ही मॉलिक्युलर ऑर्बिटल्स ज्या आहेत ऑफ द ऍडसॉर्ब पार्टिकल, ज्या ऍडसॉर्ब पार्टिकलच्या मॉलिक्युलर ऑर्बिटल आहेत, आणि द सरफेस ॲटम
परमिट्स द फॉर्मेशन ऑफ अ केमिकल बॉन्ड. म्हणजे ऍडसॉर्ब ऍटम आणि जो सरफेसवरचा ऍटम आहे त्यांच्यामध्ये काय झालं पाहिजे, ह्या म्हणजे सरफेस ऍटमने त्याच्यासोबत बॉन्ड तयार करण्यासाठी ऍडमिट केलं पाहिजे स्वतःला. सो फॉर्मेशन ऑफ अ केमिकल बॉन्ड विच आर कॅरेक्टराइज्ड बाय डिसोसिएशन एनर्जीज टिपिकली एक्सिडिंग 50 किलोजूल पर मोल. पण मग केमिसॉर्प्शनची एनर्जी कशी असते, ॲज वी नो इट इज अ हायर दॅन द फिजिसॉर्प्शन, कारण का तर त्यांच्यामध्ये केमिकल बॉन्ड असतो. सो फिजिसॉर्प्शन अँड केमिसॉर्प्शन. सो इन द केमिसॉर्प्शन इज ऑफन अँड ऍक्टिव्हेटेड प्रोसेस. हे आपल्याला माहिती की केमिसॉर्प्शन कशी आहे, ऍक्टिव्हेटेड प्रोसेस आहे. आपल्याला मेनी टाइम्स आधी थोडी एनर्जी द्यावी लागते, नंतर बॉन्ड तयार होताना काय होईल, ती परत इव्हॉल्व्ह होईल. So the formation of a chemisorptive bond requires that an activation energy barrier is overcome. So मग ते बॉन्ड तयार होण्यासाठी काय की त्यांनी ते ऍक्टिव्हेशन बॅरियर जे आहे ते कसं केलं पाहिजे, ओव्हरकम केलं पाहिजे. A common feature of molecular chemisorption is the weakening of intramolecular bonds that often lead to dissociation of the adsorbed molecule. म्हणजे याच्यामध्ये सगळ्यात कॉमन काय होतं केमिसॉर्प्शन मध्ये, तर जे इंट्रामॉलिक्युलर बॉन्ड्स असतात ते काय होतात, वीक होतात आणि नंतर काय होतं मग डिसोसिएशन. म्हणजे बॉन्ड वीक होताना जर आता समजा एखादा मॉलिक्युल ऍब्सॉर्ब होणार आहे, समजा O2 मॉलिक्युल एखाद्या सरफेसवर ऍब्सॉर्ब होणार आहे, सो O2 मधला O बॉन्ड पहिले काय होईल, वीक होईल तसंच, आणि मग तो ऍडसॉर्ब करेल. आणि ऍडसॉर्ब झाल्यानंतर तो जेव्हा डिसॉर्ब होतो तेव्हा पण काय होईल, मग तो ज्या सरफेसवरती ऍडसॉर्ब झालाय त्याच्यात त्या सरफेसवरती जो परत त्याचा त्या सरफेस सोबत तयार झालेला बॉन्ड तो पण काय होईल, म्हणजे जेव्हा आपण त्याला हीट देऊ किंवा कुठली एनर्जी देऊ तेव्हा पण तो डिसोसिएट होईल. सो डिसोसिएशन साठी काय आपल्याला मग तिथे एनर्जी द्यावी लागते. So an important example of activated dissociative chemisorption is the adsorption of oxygen molecules on the most of the metal surfaces at room temperature. की आपल्याला माहिती की जे मेटल रस्ट होतात ते रस्ट कशामुळे होतात, तर त्यांची ऑक्सिजन आणि वॉटरशी हवेतलं रिॲक्शन होते. आणि मग ते होताना काय होतं, मग ते आधी मेटल सरफेसवर काय होतात, ऍडसॉर्ब होतात आणि मग ऍडसॉर्ब झाल्यानंतर त्याच्यासोबत त्यांचं केमिसॉर्प्शन होतं त्या सरफेसवर आणि त्या केमिसॉर्प्शनमुळे त्यांच्यामुळे वेगवेगळ्या रिॲक्शन होऊन तिथे हायड्रोऑक्साइड्स आणि हायड्रोक्साइड्स तयार होतात आणि आपले वेगवेगळे मेटल सरफेसेस काय होतात, ऑटोमॅटिकली रस्ट होतात. So the elementary reaction steps occurring during this reaction are shown in the figure. इथे फक्त काय लक्षात घ्या, ह्या फिगरच्या डिटेल मध्ये मी जात नाही, फक्त हा जो एनर्जी बॅरियर आहे कशाचा, केमिसॉर्प्शनचा, हा कसा आहे बघा, हा व्हेरी हाय आणि हा फिजिसॉर्प्शनचा हा कसा आहे, व्हेरी लेस. मी ह्या बाकी डिटेल मध्ये जाणार नाही, फक्त मग काय आपल्याला कन्सिडर करायचं की जी केमिसॉर्प्शन साठी लागणारी एनर्जी असते ती कशी असते, हाय दॅन फिजिसॉर्प्शन. So TPD is the method of observing dissolved molecules from surface when the surface temperature is increased. So TPD आपण म्हणजे काय, कुठली मेथड आहे की ज्याच्यामध्ये काय करतो आपण ऑब्झर्व करतोय, काय तर डिसॉल्व्ड मॉलिक्युल्स कसे डिसॉल्व्ह होतात एखाद्या सरफेसवरून, फ्रॉम अ सरफेस वेन सरफेस टेम्परेचर इज इन्क्रीज्ड. बट काय कंडिशन आहे की आपण जेव्हा सरफेसचं टेम्परेचर हळूहळू इन्क्रीज करतोय तेव्हा मॉलिक्युल तिथून कसे डिसॉर्ब होत आहेत ते आपण कुठे स्टडी करतो, तर टीपीडी मध्ये स्टडी करतो, टेम्परेचर प्रोग्राम डिसॉर्प्शन. So when experiments are performed using well-defined surfaces of single crystalline sample in a continuously pumped ultra-high vacuum chamber, जेव्हा याचं आपण आता करणार आहे जसं आपण बघितलं की मेनी सोफिस्टिकेटेड टेक्निक्स मध्ये काय लागतं, अल्ट्रा हाय व्हॅक्यूम लागते. का, कारण त्याच्यामध्ये आपल्याला ज्या मेजरमेंट करायच्या आहेत, समजा आयनच्या मेजरमेंट असतील, सो आयनची एनर्जी काय झाली नाही पाहिजे, लॉस झाली नाही पाहिजे. तसंच इथे पण काय आपल्याला जे ॲटम्स सरफेस वरून डिसॉर्ब होणार आहेत आयदर आयन फॉर्म मध्ये असतील किंवा ॲटॉमिक फॉर्म मध्ये असतील, सो त्यांची एनर्जी लॉस न होता ते आपल्याला काय करता आले पाहिजे,
स्टडी करता आले पाहिजेत, म्हणून आपण तिथे काय वापरतो, अल्ट्रा हाय व्हॅक्यूम. So then this experimental technique is often referred to as thermal desorption spectroscopy or thermal desorption spectrometry. मग याला नाव काय आहे तर थर्मल डिसॉर्प्शन स्पेक्ट्रोस्कोपी और थर्मल डिसॉर्प्शन स्पेक्ट्रोमेट्री असं पण म्हणतात, टीपीडी और टीडीएस असं पण त्याला म्हणतात. So when molecules or atoms in contact with a surface, they adsorb onto it, minimizing their energy by forming a bond with the surface. की जेव्हा काय होतो, एखादा ॲटम किंवा मॉलिक्यूल त्या सरफेस वरती काय होतो, ऍडसॉर्ब होतो, तेव्हा तो काय करतो, त्याची एनर्जी मिनिमाइज करण्याचा प्रयत्न करतो. कशी तर त्या सरफेस सोबत तो काय करतो, बॉन्ड तयार करण्याचा प्रयत्न करतो. The binding energy varies with the combination of the adsorbate and surface. मग आपल्याला माहिती की तो बॉन्ड तयार करण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजेच काय, तो त्याला बाइंड झाल्यानंतर त्याची जी सरफेस सोबतची एनर्जी असणार आहे त्याला आपण काय म्हणणार आहे, बाइंडिंग एनर्जी. आणि मग ही बाइंडिंग एनर्जी आपल्याला माहिती की प्रत्येक सरफेस आणि तो ऍडसॉर्बेट मॉलिक्यूल जसा चेंज होईल तशी बाइंडिंग एनर्जी काय होणार आहे, चेंज होणार आहे. So if the surface is heated at one point, the energy transferred to the adsorbed species will cause it to dissolve. म्हणजे आपण तो सरफेस काय केला, हीट केला, तो हीट केल्यानंतर मग सरफेस काय करेल, ती एनर्जी त्या ऍटमला किंवा मॉलिक्यूलला जो त्याच्यावर ऍडसॉर्ब झालाय त्याला देईल, आणि ह्या त्या एनर्जीमुळे ऍटम और मॉलिक्यूल त्या सरफेसवरनं काय होऊ शकतो, डिसॉल्व होऊ शकतो. So the temperature at which this happens is known as desorption temperature. आणि मग हे जे टेम्परेचर आहे की जे आपण दिल्यामुळे तिथनं ऍटम किंवा मॉलिक्यूल डिसॉर्ब होतोय त्याला आपण काय म्हणणार, डिसॉर्प्शन टेम्परेचर. Thus TPD shows information on the बाइंडिंग एनर्जी. सो म्हणून आपण इथे काय स्टडी करणार आहे तर एखाद्या ऍटम किंवा मॉलिक्यूल त्या सरफेसवरनं डिसॉर्ब होत आहेत, म्हणजेच काय, त्याला आपण तेवढी बाइंडिंग एनर्जी दिली की ते त्या सरफेस वरून निघून जाणार आहेत. म्हणून आपण टीपीडी मध्ये काय स्टडी करणार आहोत तर बाइंडिंग एनर्जी स्टडी करणार आहोत. सो त्याचे जे मेजरमेंट्स आहेत मग आपण ते कसे करू शकतो ते पाहूया. TPD observes the mass of dissolved molecules. It shows what molecules are absorbed on the surface. आणि मग हे काय मेजरमेंट करताना आपण कसं करतो, बाइंडिंग एनर्जी तर आहेच, प्लस त्याचं जे मास आहे, जो मॉलिक्यूल तिथे काय होणार आहे, डिसॉर्ब होणार आहे, त्या मॉलिक्यूलचा आपण काय करू शकतो, मास पण तिथे स्टडी करू शकतो, जेव्हा आपण त्याला मास स्पेक्ट्रोमीटर अटॅच करू तेव्हा. So moreover, TPD recognizes the different absorption conditions of the same molecule from different surfaces between the desorption temperature of molecules desorbing different sites at the surface, that is terraces and steps. की परत काय की एखादा सरफेस आहे ओके, आणि सेम ऍटम्स और मॉलिक्यूल्स त्याच्यावर डिसॉर्ब झालेले आहेत, बट तिथे परत काय होणार आहे की तो सरफेस थ्रू आउट युनिफॉर्म असेल याची गॅरंटी आहे का, नाही. तर त्याच्यामध्ये काय असतील, काही स्टेप्स आणि काही टेरेसेस. टेरेसेस म्हणजे काय की असं एक फ्लॅट सरफेस, आणि स्टेप्स म्हणजे काय तुम्हाला माहिती. सो फ्लॅट सरफेस स्टेप, कारण काही काही सरफेसेस असे पर्पजफुली बनवलेले असतात की ज्यांच्यामध्ये टेरेसेस आणि स्टेप्स अशा असतात. सो टीपीडी ऑल्सो ऑब्टेन्स द अमाउंट्स ऑफ adsorbed molecules on the surface from the intensity of the peaks of the TPD spectrum. की TPD वरून आपण काय करू शकतो की किती मॉलिक्युल्स ऍडसॉर्ब झाले हे पण एक अंदाज आपण त्याच्यावरनं बांधू शकतो. कशावरून तर त्याची जी इंटेन्सिटी असणार आहे टीपीडी स्पेक्ट्रमची, त्याच्यावरनं आपण किती मॉलिक्युल्स अंदाजे त्याच्यावरती डिसॉर्ब झाले आहेत ते आपण काढू शकतो. सो टू मेजर, येस प्रियंकाला ऍड करायचंय, तिचं होत नाहीये ऍड. स्क्रीन शेअर केल्यावर प्रॉब्लेम येतो. असं कधी झालं तर तुम्ही मला व्हॉट्सअपला पर्सनल मेसेज करत जा, कारण मोबाईल म्हणून मी जवळच ठेवते, कारण तुम्ही इथे जरी मेसेज केला तरी तो दिसत नाही मला. ओके.
So to measure TPD, one needs a mass spectrometer under ultra high vacuum conditions. की जेव्हा आपल्याला ही TPD स्टडी करायची, टेम्परेचर डिसॉर्प्शन ही कॅरेक्टरिस्टिक स्टडी करायची, तेव्हा काय करतो आपण, त्याच्यासोबत एक मास स्पेक्ट्रोमीटर जोडलेला असतो अंडर अल्ट्रा हाय व्हॅक्यूम कंडिशन्स. आणि मग द अमाउंट ऑफ डिसॉर्ब मॉलिक्युल्स इज मेजर्ड बाय इंक्रीजिंग द टेम्परेचर at a heating rate of typically 2 केल्विन टू 10 केल्विन. मग हळूहळू काय करतो, टेम्परेचर वाढवतो एका स्पेसिफिक रेंजनी, की दर मिनिटाला 2 केल्विन किंवा दर मिनिटाला 10 केल्विन असं. आणि त्याच्यामुळे हळूहळू तिथनं स्टडी करतो की मॉलिक्यूल कसे कसे डिसॉल्व होत आहेत. सो सेव्हरल मासेस may be simultaneously measured by the mass spectrometer, and the intensity of each mass as a function of temperature is obtained as a TDS spectrum. याच्यामध्ये काय करतो मग, सेव्हरल मासेस आपण काय करू शकतो, एकाच वेळी जरी तिथे वेगवेगळे मॉलिक्युल्स डिसॉल्व झाले तरी पण मास स्पेक्ट्रोमेट्रीने आपण ते एकाच वेळी मेजर करू शकतो. आणि मग इंटेन्सिटी कशी असेल त्या ह्याची त्या मॉलिक्युल वरती किंवा ऍटम वरती डिपेंड असेल की ते किती आहेत कसे आहेत, त्याच्यावरती जी मास आपला जो पिक्स येणार आहे ते पिक्सची इंटेन्सिटी अवलंबून असेल. The heating procedure is often controlled by the PID control algorithm, with controller being either a computer or specialized equipment such as Eurotherm. Eurotherm हे काय आहे तर एक कंपनी नेम आहे. इट्स अ व्हेरी फेमस कंपनी नेम रिलेटेड टू फर्नेस अँड ओव्हन. सो ते काय करतात, हे कंट्रोलर देतात. म्हणजे आपण जरी ओव्हन कस्टमाइज केलं तर आपण या कस्टमाइज ओव्हन मध्ये हा कंट्रोलर त्याच्यामध्ये लावू शकतो. सो पीआयडी कंट्रोलर म्हणजे काय तर, इज अन इन्स्ट्रुमेंट युज्ड इन इंडस्ट्रियल कंट्रोल ऍप्लिकेशन्स. म्हणजे मेनली काय, टू रेग्युलेट टेम्परेचर, फ्लो, प्रेशर, स्पीड. हे जे आपल्याला कंट्रोल करायचे सगळे, टेम्परेचर, फ्लो, प्रेशर आणि स्पीड, हे आपण काय करू शकतो, सगळं ह्या पीआयडी कंट्रोलरनी कंट्रोल करू शकतो. सो आपल्याला इथे मेनली काय की टेम्परेचर कंट्रोल करायचे, प्लस का आपण एखादा गॅस तिथनं फ्लो करणार असतो तर तो गॅस फ्लो पण कंट्रोल करायचा असतो. सो म्हणून इथे आपण काय वापरू शकतो, पीआयडी कंट्रोलर वापरू शकतो. सो अदर मेथड्स ऑफ मेजरिंग डिसॉर्प्शन आर, हे आपल्याला माहिती, टीजीए आणि युजिंग इन्फ्रारेड डिटेक्टर, थर्मल कंडक्टिव्हिटी डिटेक्टर. याच्यावरून पण आपण काय करू शकतो, जीसीनी यांच्यामध्ये होणारे जे डिसॉर्प्शन आहे ते थर्मल कंडक्टिव्हिटी डिटेक्टरनी मोजू शकतो. सो दिस इज द टिपिकल. येस मॅम, ते डिसऑप्शन परत सांगता का? स्टार्टिंगचं म्हणते का आत्ताच म्हणते? आताच. ओके. सो ह्याच्यामध्ये काय होतं, मेनली आपण जेव्हा बघतोय टीपीडी, टेम्परेचर प्रोग्राम डिसऑप्शन, तर ह्याच्यामध्ये काय होणार आहे की एखादा ऍटम और मॉलिक्यूल पहिल्यांदा काय होतो, एखाद्या सरफेस वरती ऍडसॉर्ब होतो. ओके. सो आयदर तो ऍडसॉर्ब होताना फिजिसॉर्ब होतो किंवा केमिसॉर्ब होतो. सो जर तो केमिसॉर्ब झाला तर त्याच्यामध्ये काय केमिकल बॉन्ड तयार होणार आहे. आणि जर तो फिजिसॉर्ब झाला तर फिजिसॉर्प्शन होताना काय होतं, त्यांच्यामध्ये वीक वॉन्डरवॉल्स अट्रॅक्शन असतं. तर त्याच्यामुळे जेव्हा आपण फिजिसॉर्प्शन बघतोय तेव्हा त्याची एनर्जी कशी असते, कमी असते. बट केमिसॉर्प्शन बघतोय तेव्हा त्याची एनर्जी कशी असणार आहे, जास्त असणार आहे. कारण आपल्याला तिथे बॉन्ड ब्रेक करायचा आहे, केमिकल बॉन्ड. बट फिजिसॉर्प्शन मध्ये काय, फक्त आपल्याला जे वॉन्डरवॉल्स वीक अट्रॅक्शन आहेत ते ब्रेक करायचे. त्यामुळे फिजिसॉर्प्शनची एनर्जी कशी असणार आहे, कमी असणार आहे. आणि केमिसॉर्प्शनची कशी असणार आहे, जास्त असणार आहे. मग ही स्टडी आपण कुठे करणार आहे, तर ह्या टीपीडी मध्ये करणार, की आपला मॉलिक्यूल फिजिसॉर्ब झालाय का केमिसॉर्ब झालाय, हे आपल्याला कशावरून कळणार आहे, की त्यांनी किती एनर्जी इव्हॉल्व केली आहे. प्लस इथं काय मास स्पेक्ट्रोमेट्री पण ह्याच्यासोबत अटॅच आहे. म्हणजे माझा समजा O2 गॅस इव्हॉल्व झालाय, त्याच्यासोबत माझा CO पण इव्हॉल्व झालाय. ओके. सो CO आणि O2 ह्यांचे मास कसे दोन्हीचं वेगळं वेगळं असणार आहे. सो तिथे मास स्पेक्ट्रोमीटर अटॅच असल्यामुळे माझा COचा मास वेगळा आहे, माझा O2चा मास वेगळा. ह्या दोन्हीसाठी पण काय येईल, वेगळे वेगळे पीक येतील. प्लस बाइंडिंग एनर्जी कशी असणार आहे, दोन्हीची वेगळी वेगळी असणार आहे. सो जर आपण बाइंडिंग एनर्जी स्टडी केली तर बाइंडिंग एनर्जी स्टडी मध्ये पण आपल्याला त्यांच्या पीक्स काय दिसतील, वेगळे वेगळे दिसतील. सो जनरली जो आपला हा TDS स्पेक्ट्रम आहे त्याच्यामध्ये
हे जे पीक्स येतात ते असे येतात नॉर्मली आपल्या एक साडीमध्ये वगैरे जसे येतात. सो हे काय आहे टेम्परेचर की वेगवेगळ्या टेम्परेचरला मग ते फिजिसॉर्ब्ड आहेत म्हणजे त्याच्यावरती सरफेसवरती मॉलिक्युल्स का केमिसॉर्ब्ड आहेत. आणि ही जी आहे ती इंटेन्सिटी आपण जनरली काय वाय ऍक्सिस जो असतो तो ऑर्बिटरी युनिट्स म्हणतो का कारण ही खूप व्हेरी हाय असते आणि आपल्याला ती म्हणजे एवढे ह्याच्यामध्ये एक्सप्रेस करण्याची गरज नाही. फक्त आपण काय ते कंपॅरिझनसाठी हा इंटेन्सिटी काय करतो स्टडी करतो. ते कंपॅरिझन कशी मी नेक्स्ट स्लाइड मध्ये दाखवते. सो हा टिपिकल काय आहे की a thermal desorption spectrum of NO adsorbed on platinum rhodium 100 single crystal. ओके हा सिंगल प्लॅटिनम रोडियम सिंगल क्रिस्टल वरती ऍडसॉर्ब झालेला आहे. आणि हा काय परत अ थर्मल डिसॉर्प्शन स्पेक्ट्रम ऑफ NO ऑन प्लॅटिनम रोडियम सिंगल क्रिस्टल. आणि मग इथे काय केलंय की आता आपण वेगवेगळे टेम्परेचर दिलेत प्लस ह्याच्यावरती काय असतील काही टेरेसेस आणि स्टेप्स असतील. मग त्या प्रत्येक टेरेसेस आणि स्टेप्स वरनं तो जो ऍटम और मॉलिक्यूल आपला अटॅच आहे तो डिसॉर्ब होणार आहे. तो डिसॉर्ब होताना मग टेरेसेस वरचा आणि ज्या स्टेप्स वरचा जो काही म्हणजे गॅप असेल म्हणजे तिथली त्यांची इंटरॅक्शन कशी असणार आहे वेगळी वेगळी असणार आहे. आणि त्यामुळे काय होतं की त्याचे वेगवेगळे पीक्स इंटेन्सिटी आपल्याला बघायला भेटते. आणि म्हणून हे आपण काय करू शकतो एकतर बाइंडिंग एनर्जी पण स्टडी करू शकतो ऍज वेल एज मास स्पेक्ट्रोमेट्रीने जर तिथे वेगवेगळे गॅसेस वापरलेले असतील तर ते वेगवेगळे गॅसेस पण आपण तिथे स्टडी करू शकतो. सो हे जे टिपिकली दाखवले TDS1 and TDS2 are the TPD measurement both examples for NO desorbing from a single crystal in a high vacuum. आणि याच्यामध्ये काय केलेलं आहे मग हे सिंगल क्रिस्टल जे आहेत ते टायटॅनियम फिलामेंटवर माउंट केलेले आहेत म्हणजे ते त्याच्यावरती असे ठेवलेले आहेत. आणि मग त्याच्यावरती NO डिसॉर्प्शन काय केलाय स्टडी केलेला आहे. तो जनरली हे जे डिसॉर्प्शन असतं ते कशामध्ये एक्सप्रेस केलं जातं तर बाय युझिंग RNES इक्वेशन. हे ते इक्वेशन आहे. दिस इज नॉट नेसेसरी फॉर यू बट तुम्हाला माहित पाहिजे जेव्हा ऍक्च्युअल कॅल्क्युलेशन्स कुठले करायचे असतील तेव्हा. सो म्हणून जस्ट तुमच्या माहितीसाठी ते दाखवलं की त्या RNES इक्वेशन वरनं ते जे डिसॉर्प्शन होतं ते स्टडी केलं जातं. So this is the next is a temperature program reduction. But हे जे TPD आपण बघतो आता ह्याच्यामध्ये आपण जसं बघितलं की NO म्हणजे प्लॅटिनम वरती काय केलं आपण NO हे केलं फ्लो केला तर त्याचं हे पिक्स आले. तसंच आपण काय करू शकतो की म्हणजे समजा आता माझा एखादा कॅटलिस्ट आहे ओके त्याच्यामध्ये ऍसिडिक साइट्स आहेत का मला बघायचे तर त्यावेळेस मी काय करणार त्याच्यावरनं असा एक गॅस फ्लो करणार कुठला जो की थोडासा बेसिक इन नेचर असेल किंवा त्याच्यावरती असे काही हे असतील की जे त्याच्यावरती अटॅच झाल्यामुळे मला कळेल की तिथे ऍसिडिक साइट्स तिथे आहेत. सो जनरली काय की जेव्हा ऍसिडिक साइट्स म्हणजे आपल्याला ऍसिडिक साइट्स किंवा बेसिक साइट्स स्टडी करायच्या असतील एखाद्या कॅटलिस्टच्या तेव्हा तिथे काय करतो तर वेगवेगळे गॅसेस फ्लो करतो आणि वेगवेगळे गॅसेस फ्लो केल्यानंतर ते तिथे कसे ऍब्सॉर्ब होत आहेत आणि परत डिसॉर्ब होत आहेत. म्हणजे आधी काय करतो आपण गॅसेस फ्लो करतो त्याच्यावरनं त्या सरफेसवरनं ओके तो त्या गॅसेस फ्लो केल्यामुळे ते त्या सरफेसवरती काय होतील ऍडसॉर्ब होतील आणि मग ऍडसॉर्ब झाल्यानंतर आपण काय करतो त्यांना एनर्जी देतो हीट देतो की ते त्या सरफेसवरनं डिसॉर्ब होतील. आणि त्या डिसॉर्प्शन वरनं आपण काय स्टडी करतो की मग तिथे किती ऍसिडिक साइट्स आहेत आणि किती बेसिक साइट्स आहेत. सो जनरली ऍसिडिक साइट्स साठी आपण काय करतो अमोनिया TPD म्हणजे अमोनिया TPD अमोनिया गॅस तिथनं फ्लो करायचा आणि तिथं ऍसिडिक साइट्स किती आहेत हे आपण बाय युझिंग दॅट स्टडी करू शकतो. म्हणून जर एखाद्या कॅटलिस्टचा जर म्हणजे असं कुठे आला कन्सर्न तुम्हाला तर एखाद्या कॅटलिस्टच्या जर ऍसिडिक साइट्स आपल्याला माहित करून घ्यायच्या असतील तर कुठली मेथड वापरू शकतो तर अमोनिया TPD आपण तिथे वापरू शकतो. So we'll see the more detailed parts in the next lecture कारण तुम्हाला आता 9ला रेग्युलर लेक्चर असेल. सो अजून आपण डिटेलमध्ये नेक्स्ट लेक्चरमध्ये जेव्हा पॉसिबल असेल तेव्हा घेऊया कारण आता सगळे म्हणजे MSc 1 पण लेक्चर चालू आहे सगळे लेक्चर चालू आहेत त्यामुळे थोडीशी गडबड होते बट आपण घेऊया मॅक्सिमम पार्ट आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करू. लागल्यास तर मी संडेला पण लेक्चर घेईन.
So thank you all. So all of you can leave this meeting. कारण तुमचे मॅडम मागच्या लेक्चरची पीपीटी सेंड काय मागच्या लेक्चरची पीपीटी ओके द्यायची राहिली आहे का?